जन्म जन्मी आम्ही जोडी आली भक्ती तेने तुझी प्राप्ती झाली देवा। याचा अर्थ असा आहे की इतर मार्गानं भगवंताची प्राप्ती होईल का नाही याची शंका आहे, पण भक्ती मार्गानं मात्र खात्रीनं सांगता येतं की परमात्मा भेटणारच। इतर मार्गामध्ये भगवंताची प्राप्ती आहे नाही असं नाही, ज्ञान योग कर्म आपल्याला पाहायला मिळतात, पण या मार्गाने जात असताना शाश्वती नाही हो, भेटलच अशी शंका निर्माण होतो, भेटल का नाही, भेटल का नाही, भेटल का नाही। ज्ञानाने भगवंताची प्राप्ती आहे नाही असं नाही, ज्ञान मार्गाने गेला असताना देव भेटतो नवे नवे नवे, ज्ञानाशिवाय देव कळतच नाही का, कारण ज्ञानोपर स्पष्ट सांगतात तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असेल ते जया दिसे ज्ञानास्तव। परमात्मा नावाची वस्तू कळण्यासाठी कशाची आवश्यकता आहे, पैशाची छे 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 छे, ज्ञानाचीच आवश्यकता आहे। ज्ञान असेल तरच परमात्मा कळतो, अन्यथा देव भेटून सुद्धा कळत नाही। परमार्थामध्ये देव भेटण्याला काहीच किंमत नाही बुवा, परमार्थामध्ये देव भेटण्याला काहीच किंमत नाही, पण देव कळण्याला मात्र फार मोठी किंमत आहे। कारण देव तुमच्या आमच्या जीवनामध्ये आत्तापर्यंत कितीतरी वेळा प्रत्येकाला भेटून गेलाय, पण कळलाय का हो? उदाहरणार्थ सांगत असतात की एखादा मनुष्य संकटामध्ये सापडला, उदाहरणार्थ विहिरीमध्ये पडला किंवा नदीमध्ये पडला, पाण्यामध्ये पडला, त्याला पोहायला येत नाही। आता पाण्यात पडलेल्या माणसाला जर पोहायला येत नसेल तर तद्धाम फर्म म्हणून का जाण्याशिवाय पर्याय नाही त्याला दुसरा कोणता, पण तो बुडतो आहे असं एकाने पायलन पटकन उडी मारली आणि त्याला बाजूला काढलं, बुडणारा मनुष्य वाचवणाऱ्या माणसाला काय म्हणतो, काय म्हणतो आपण, काय देवासारखा धावला हो, तुम्ही जर धावला नसता तर कदाचित काय झालं असतं सांगता येत नव्हतं। आता मला सांगा, अशा कठीण प्रसंगामध्ये जिथं कोणी नाही तिथं आपल्याला कोणतरी वाचवतं तो कोण असतो, कोण असतो, देव। आत्ता आपण त्याला देवासारखा म्हणतो पहिल्यांदा आणि परत काय म्हणतो, देव म्हणतो। अरे तो देवासारखा म्हणतो का, अज्ञान आहे ना, ज्ञान नाही। देव भेटल्यानंतर कळण्याचं काय लागतं, ज्ञान लागतं, आणि ते आपल्याकडे नसल्यामुळं देव आपल्याला कितीतरी वेळा जरी भेटला तरी तो कळत नाही। कळण्याकरता काय पाहिजे, ज्ञान पाहिजे। नामदेवांच्या जीवनातला एक प्रसंग आहे, सगळ्यांना माहीत आहे, संत हे तुम्हा आम्हाला कृती करून दाखवत असतात नाही का, वास्तविकता बाळपणी तर सर्वज्ञत्या वरित आहे ते ज्ञानोपरा जसे तसे नामदेवराय होते, पण नामदेव महाराजांना देव कळण्याकरता कुठं जावं लागलं, विसोबा खेचरांच्या संगतीमध्ये राहावं लागलं नाही का। देव नामदेवांना भेटला होता, दूध पित होता, बोलत होता, चालत होता, अधिकार आत्ताच आपण पाहिला, पण त्या नामदेवांना देव पटकन ओळखता आला नाही का। सगळ्यांना इतिहास माहीत आहे, आळंदीमध्ये घडलेला प्रसंग, नामदेवांना थोडासा अहंकार, निवृत्तीनाथांना पाया पडले, ज्ञानोपराय पडले, सोपानदेव पडले, मुक्ताबाई, मुक्ताबाईनं खटकलं ते अखंडजयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार गेला नाही, हे जेव्हा कडाडल्या ज्ञानोपराय म्हणले अगं मुक्ते थांब थांब असं बोलू नये, पंढरायाचं आहे प्रेम भांडारी आहेत, मग असून सुद्धा काय उपयोग, असं मुक्ताबाई, आता ते मुक्ताबाई शब्द आहेत बुवा, सगळ्यांना माहीत आहे, मग ते थापटणं सगळ्यांच्या डोक्यावरती मारलं, नामदेवांची प्रसंग आला, गोरोबा काका अनुभवी होते ना ज्येष्ठ, आणि ते अनुभवातच थापटणं असं नामदेवांच्या डोक्यावरती मारल्याबरोबर नामदेव ओरडले, आणि नामदेवांनी आवाज केल्याबरोबर काका म्हणले गाडगं कच्चं आहे म्हणले एवढं, नामदेवला राग आला माझा, राग आला, नामदेव थेट पंढरीमध्ये आले, पांडुरंगाला परिहार दिला, देवा काय म्हणले, नामदेवांचे शब्द पहा कैकाड मंडळीत म्हणले हे सगळे नाही का, तिथं मला पाठवलं म्हणले, अरे म्हणले माझ्या डोक्यात केवढा मोठा आघात केला म्हणले, एवढा मोठा टिंगूळ आला म्हणले, पण नामदेव म्हणजे देवा खरं सांग, त्या एवढीशा पोरीनं मला म्हणले, एवढीशी पोरगी मुक्ताबाई परकर जंपर घालणारी पोरगी, आणि मला म्हणते ना मा कच्चा, देवा खरं सांग मी कच्चा आहे का पक्का आहे, आता देवाला पंचतरी आता काय सांगावं,
देवाने विचार ना खरं सांग मी कच्चा का पक्का आहे देवाने विचार केला तर पक्का आहे म्हणावं तरी पंचायत आहे कच्चा आहे म्हणावं तरी पंचायत अवघड आहे ना का कच्चा आहे असं म्हणतात आधीच चिडलेले अजून चिडतील देवा तू भी तसं असं म्हणतील पर पक्का आहे असं जर म्हणलं तर माझ्यापर्यंत कशी येणार शेवटी तो परमात्मा हो चतुरा तरी चतुरा राव चतुरांचा राजा असलेला जयाच्या अंगी सकळ कळ नाही का सगळ्या कळा त्याच्याकडे असलेल्या भगवंताने नामदेवला असं सांगितलं तू कच्चा आहे असंच सांगितलं पण थोडे शब्द बदलले थोडे शब्द फिरवा फिरवी तिथनं सुरुवात आहे बघा शब्द फिरवा फिरवीची देवाने शब्द फिरवले नामदेवा तू कच्चा अजिबात नाही म्हणले काय म्हणतात देव तू कच्चा अजिबात नाही म्हणले अजिबात नाही अजिबात नाही मग अरे अजून पक्का व्हायचं आहे म्हणले काय सांगितलं कच्चा अजिबात नाही पण अजून पक्का व्हायचं आहे पक्क व्हायचं आहे अरे मग काय करावं लागेल अरे म्हणले मग विसोबा खेत्रांच्या संगतीत जावं लागेल आणि त्यांच्याकडनं तुला ज्ञानाची प्राप्ती होईल मग नामदेव ज्ञान नव्हतं का वगैरे हा सगळा प्रसंग वेगळा आहे पण संत तुम्हा आम्हासाठी या सगळ्या गोष्टी क्रिया करून दाखवतात मग नामदेव महाराज मग त्याच्याकरता परीक्षा घेतल्या ना मधी देव म्हणजे नामदेव नामदेव ना म्हणतात देवाला देवा अरे तू कोणत्या रूपामध्ये तुला ओळखून दाखवतो दोन्ही वेळेस नामदेव महाराजांची काय अवस्था झाली हे सगळ्यांना माहीत आहे मग विसोबा खेचरांच्या संगती म्हणजे नामदेव महाराज आले विसोबा खेचरां तिथंही थोडासा प्रकार घडला पिंडीवरती पाय ठेवून बसले होते नामदेव नाही म्हणले काय म्हातारे म्हणले देवाच्या टोकावर पाय ठेवून काय म्हणले म्हणजे माझी अवस्था बघ म्हणजे शरीर थकून गेलेलं आहे गलित गात्र झालेले आहेत इंद्रिय त्यामुळं कुठं पाय ठेवलाय हे मला माहीत नाही जर तू म्हणतोय पिंडीवर आहे असं कर म्हणले जिथं देव नाही तिथं तरी पाय ठेव आता नामदेवला पटकन कळलं नाही उचलला पाय म्हातारा मनुष्य आहे जिथं तिथं ठेवावं त्या त्या ठिकाणी हा परमात्मा व्यापक आहे ना अनुरेणूमध्ये हाच आहे विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला अजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलचे विठ्ठल विठ्ठल व्यापक आहे ना तो नाही आयसा ठाव उरला से उरला से कवन संपूर्ण सर्वत्र संपूर्ण गगन द्यायचे तसं आकाश सगळीकडे आहे ओम पूर्ण मदः पूर्ण मिदम पूर्णात पूर्ण मुदच्यते पूर्णस्य पूर्णमादायोः पूर्णमेवा वशिष्यते विठ्ठल जळी स्थळी भरला किंवा विठ्ठल विस्तारला ज्यांनी कितीतरी प्रमाण आपल्याला पाहायला मिळेल की हा परमात्मा व्यापक आहे ना आणि व्यापक असलेला परमात्मा विसोबा खेचरांना माहीत होता पण नामदेवांना माहीत नव्हतं पण इकडे इकडे ठेवण्याचा प्रयत्न झाला पण ज्यावेळेस प्रचिती आली त्यावेळेस नामदेव आहे विसोबा खेचरांना साष्टांग दंडवत घालतात त्यांचे चरण पकडले आणि मग नामदेवांवरती कृपा विसोबा खेचरांनी केली बरेच दिवस विसोबा खेचरांच्या संगतीमध्ये नामदेव आहे राहिले आणि परत ज्यावेळेस पंढरीला येऊ लागले त्यावेळेस नामदेवांची अवस्था कशी होती नामदेव स्वतः सांगतात सर्व सत्ता आली हाता सर्व सत्ता आली सर्व सत्ता आली नामयाचा केतर दाता नामयाचा केतर दाता सर्व सांडुनी माता
चांदनी माझा नामयाचा खेचरदाता नामदेवांची अशी अवस्था होती. सर्व सत्ता नामदेवांच्या हातामध्ये आली होती. आनंदाने नामदेव महाराज पंढरीला येऊ लागले. त्या देवाला वाटलं माझा भक्त आता तरी पक्का झाला का नाही. म्हणून एका ठिकाणी पंढरी जवळ आली होती. पंढरी समीपर आहे दोन कोस नाही का, तेवढ्यावरती राहिली असेल. आले ना तिथं नामदेव आहे. नामदेवांनी काही चार घरं भिक्षा मागितली आणि काही चपात्या आपल्या रोट्या तयार केल्या आणि त्या टोपलीमध्ये ठेवल्या होत्या. भाजी करण्याकरता नामदेव आहे बसले असतील. एवढ्यामध्ये एका कुत्र्यानं ते चपात्या ज्या टोपल्या होत्या की नाही ते पकडल्या, तोंडातून लागलं पळायला. कोण? कुत्र. आणि हा प्रसंग जर आपण बघितला असता आपण काय केलं असतं? लगेच दगड वगैरे काहीतरी काठी वगैरे किंवा हार तरी आपण म्हटला असतो. पण ते नामदेव होते. नामदेवने लगेच हातात तुपाची वाटी घेतली आणि त्या कुत्र्याच्या पाठीमागे धावले आणि म्हणू लागले तूप घे गा जग जेटी कोरडी रोटी कैसी खासी. देवा अरे कोरड्याचा पत्ता कशा खाशील, तूप घे तुपा बरोबर खा. का टोटर बसतील म्हणजे कोरडं जर खाल्लं तर. आणि नामदेवांचे असे शब्द आल्याबरोबर देवाने ते श्वान रूप टाकलं आणि चतुर्भुज रूपामध्ये परमात्मा प्रकट झाला. काय देवाचं दिव्य स्वरूप होतं. चतुर्भुज श्यामूर्ती चतुर्भुज श्यामूर्ती चक्राची आकृती चक्राची आकृती पितांबराची दिव्या दीप्ती पितांबराची दिव्या दीप्ती आकृती पितांबराची दिव्य दीप्ती पडली सृष्टीवरी. देवानं श्वान रूप टाकलं आणि चतुर्भुज रूपामध्ये परमात्मा प्रकट झाला. श्याम वर्ण त्याचा आहे.
चहू म्हणजे चार हात द्यायचे आहेत. आणि नामदेवांकडं पाहिलं आणि देवानं कडकडून नामदेवाला मिठी मारली, दोन हातानं मिठी मारली, दोन हातानं भगवंतानं नामदेवांचं मुख कमळ असं पकडलेलं आहे. आणि नामदेव विचार, नामदेवा कसं ओळखलं मला, कसं ओळखलं, नामा म्हणे खेचर पायी आणि ओळखी झाली सर्वात आई तू जळी स्थळी काष्टी पाशाने, याची ओळख मला कधी घडली, विसोबा खेचरांच्या संगतीमुळं त्यांच्याकडनं जे काही ज्ञान प्राप्त झालं त्याच्यामुळं तू आम्हाला कळला. म्हणजे मला एवढा एवढा मुद्दा सांगायचा होता की देव कळण्याकरता काय पाहिजे, ज्ञान पाहिजे. प्राप्त असून, नुसतं प्राप्त असून उपयोग नाही, देव कळण्याला परमार्थामध्ये महत्त्व आहे. म्हणजे देव आपल्याला कितीतरी वेळा भेटत असतो पण तो कळणं फार कठीण आहे. तो कळण्याकरता जर काय पाहिजे असेल तर ते ज्ञान पाहिजे. जोपर्यंत ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत देव भेटून काही उपयोग नाही, नाही का. संतांच्या संगतीमध्ये राहिल्यानंतर नुसता देव भेटत नाही, आकळावा श्रीपती संतांचे संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती. भगवंताच्या ज्ञानासह देवाची प्राप्ती केवळ संतांच्या संगतीमध्ये होते. आपला मुद्दा एवढा होता की ज्ञानानं देव भेटतोच असं नाही. का? ज्ञानामध्ये अहंकाराची बाध आहे आणि अहंकार का झाला की परमात्मा त्याच्याजवळ राहत नाही, त्याच्यापासून दूर निघून जातो. का? अहंकारापाशी कसा थांबल देव. नाथ महाराज सांगतात, तिळभर राखून अभिमान जरी मजरी गता अनन्य शरण तरी माझी प्राप्ती नवे जान अभिमान विघ्न प्राप्तीसी. अभिमानामुळं विघ्न वाढवल पण माझी प्राप्ती होणं अत्यंत कठीण आहे. अहंकारापासून परमात्मा दूर निघतो. तुका म्हणे असे शहानिया दुरी आणि बोबडिया नासा आकामारी. काय तुकोपर्यंतचे शब्द आहेत? शहाणे म्हणजे काय हो? शहाणे म्हणजे अहंकारी. अहंकारापासून परमात्मा दूर असतो, त्याच्या जवळही थांबत नाही, नाही का. अहंकारापासून परमात्मा दूर किंवा नामा म्हणायचे ते असे अभिमान त्यापाशी गोविंद नाही नाही. जिथं अभिमान आहे तिथं मात्र परमात्मा नाही, तिथनं निघून जातो. पण ज्ञानामध्ये तर अहंकाराची पाता ताबडतोब होते बुवा. नवल अहंकाराची गोटी विशेष न लगे अज्ञानापाठी सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. ज्ञानोपर स्पष्ट सांगतात की बाबा अहंकार सामान्याच्या वाटेलाच जात नाही. जे ज्ञानी आहेत त्या ज्ञानाच्याच पाठीमागं अहंकाराची बाधा निर्माण होते. आणि त्या ज्ञानाला अहंकार का झाला की देव त्याच्यापासून दूर निघून जातो. म्हणजे ज्ञान ज्याच्यासाठी ज्ञान आपण प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करतोय, एक तर ते सहज प्राप्त नाही, अत्यंत कठीण आहे. जया ज्ञाना लागे गगन गिळतात ती योगी स्वर्गाच्या अडवंगी उंबरडोनी. सहज नाही हो, अत्यंत कठीण आहे. एक तर ज्ञान प्राप्त करून घेण्याकरता आयुष्य भरपूर लागतं आणि ते कलियुगामध्ये आहे का हो? अल्प आयुष्य मानवी देह. अल्प आयुष्य कलियुगामध्ये आहे, त्यातून ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे. आणि ते ज्ञान प्राप्त करून घेत असताना त्या ज्ञानाची का ज्ञानामध्ये अहंकाराचा का बाधा निर्माण झाली की देव भेटणं अत्यंत कठीण आहे. म्हणून अहंग ज्ञानानं परमात्मा कलियुगामध्ये भेटलाच याची शाश्वती नाही, कारण अहंकाराची बाधा आहे. म्हणून अहंकाराला पळवा, अहंकारातून असा भेद जगी निंदे ओवळा. काय तुकोपर्यंतचे शब्द आहेत? नातळे जो धन्ययासी झाला वंशी दीपक. जो अहंकाराला बाळगत नाही तो वंशाचा कुलदीपक ठरतो. पण असं आहे का अहंकाराला बाळगणार नाही? जवळ शक्यच होत नाही. अबर अहंकाराला बाळ जवळ घेणं चांगलं आहे का? फार वाईट आहे हो. काय वाईट आहे? तुकोपर सांगतात करवितो आत्महत्या अन्नेदी आपता आतळो. आपता झालं ना नेती आपता आतळो. अहंकारामुळं माणसं आत्महत्या करतात. आत्महत्या म्हणजे आत्महत्या कशी काय? स्वतःची स्तुती करणं, आत्मस्तुती करणं म्हणजे आत्मघातच आहे ना.
आणि त्या अहंकारामुळं माणसं काय करतात स्वतःची, मी आहे म्हणून लॉकडाऊन काय करतंय, मी आहे ना. हा अहंकार का झाला की अहंकारापासून परमात्मा दूर निघून जातो अहंकार. पण त्या अहंकारालाच आपण डोक्यावरती घेतो ना गा. तुका म्हणे गुर गुरी, तुका म्हणे गुर गुरी. तोरी दरुनी माता तोरी.